बघोल मराठी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तलाठी भरतीसाठी आपण स्टेट बोर्डपासून सुरुवात केली आहे। भूगोल या विषयाची इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 1 मधील आज आपण बघणार आहोत 9वा चॅप्टर नकाशा आपला सोबती। तर यामध्ये आपण काय करणार आहोत, जे तुम्हाला पूर्ण चॅप्टर रीड करणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला जे इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला मी हायलाइट करून देणार आहे आणि त्यावर तुम्हाला कसे क्वेश्चन विचारले जातात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे। तर चला बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, कारण एकही पॉईंट तुम्हाला मिस करायचं नाही। कुठल्याही पॉईंटवर तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, ते पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे। तर सर्व लेक्चर तुम्ही शेवटपर्यंत बघायचे। आपल्या परिसरातील जमीन सारख्या उंचीच्या नसतात। उंच सकलपणामुळे जमिनीला विशिष्ट आकार प्राप्त होतो। तुम्ही बघितलं असेल की सर्वीकडे जमीन ही सारखी नसते, काही ठिकाणी उंच असते, काही ठिकाणी खोल असते, काही ठिकाणी सपाट असते। तर बघा, तुम्हाला हा प्रश्न विचारला की जमिनीला विशिष्ट आकार प्राप्त होतो, तो कशामुळे होतो? उंच सकलपणामुळे। हा एक तुमचा पॉईंट खूप महत्त्वाचा बनतो। उंच सकलपणामुळे जमिनीला विशिष्ट आकार प्राप्त होतो। त्यानंतर बघा, त्यामुळे डोंगर, दऱ्या, पठारे, मैदाने, बेटे इत्यादी भूरूपे तयार होतात। हे तुम्ही तिसऱ्या पाठात अभ्यासले। आपला परिसर कसा आहे ते योग्य प्रकारे समजून घेण्यासाठी तेथील भूरचनेची म्हणजेच प्राकृतिक रचनेची माहिती असणे आवश्यक ठरते। इयत्ता 4थी मध्ये आपण नकाशा संबंधी माहिती घेतली होती। त्यात 5000 वर्षापूर्वीच्या नकाशा सुद्धा होता। याचा अर्थ मानवाला पूर्वीपासून नकाशा तयार करण्याची गरज वाटत होती। बघा, इथे पूर्वीपासून नकाशा, पण त्या नकाशामध्ये आत्ताच्या नकाशामध्ये खूप डिफरन्स आहे। त्यावेळी नकाशाचा उपयोग मुख्यतः युद्धासाठी होत असे। युद्धासाठी म्हणजे त्यांना रस्ता मार्ग बघण्यासाठी। युद्ध करताना प्रदेशाच्या भूरचनेची, प्राकृतिक रचनेची सखोल माहिती आवश्यक होती। शत्रूचा पराभव करण्यासाठी डावपेच आखणे सोपे होत असे। त्यासाठी परिसराच्या भूरचनेचा नकाशा वापरला जात। भूरूपाची उंची, आकार इत्यादी मधील फरक विचारात घेऊन नकाशाचे विविध भूरूपे दाखवता येतात। ही भूरूपे नकाशावर वेगवेगळ्या पद्धतीने दाखवली जातात। नकाशाच्या आधारे भूरूपे कोणकोणत्या पद्धतीने दाखवता येतात हे आपण समजून घेऊ। तर बघा, कशा प्रकारे भूरूपे दाखवतात। इथे चित्रामध्ये बघा, तुम्हाला 3 प्रकारचे नकाशे दाखवले। वरील नकाशात निरीक्षण करा। तर तिन्ही नकाशे एकदा तुम्ही बघून घ्या। ठीक आहे, हे सर्व नकाशे एकाच प्रदेशाच्या भूरचना आहे। बघा, एकाच प्रदेशाची भूरचना आहे, पण 3 प्रकारे तुम्हाला नकाशे दाखवले आहे। परंतु या नकाशामध्ये फरक आहे। नकाशाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांचे उत्तर। तर यामध्ये काय फरक आहे हे तुम्हाला उत्तर द्यायचं आहे। त्यानंतर बघा, कागदावर नकाशा काढताना भूरचनेची लांबी व रुंदी सहज दाखवता येते, परंतु भूरचनेची खोली व उंची सहजपणे दाखवता येत नाही। नकाशात या बाबी देण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा वापर केला जातो। तर कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? समोच्च रेषा पद्धती, रंग पद्धती, उठाव दर्शक आराखडा। तर समोच्च रेषा पद्धती म्हणजे काय? बघा, या पद्धतीचा वापर नकाशामध्ये जमिनीचा उंच सकलपणा दाखवण्यासाठी करतात। जमिनीची उंची समुद्र किनारपट्टी पासून मोजतात। त्यानंतर समान उंचीची ठिकाणे निश्चित केली जातात। नकाशात त्यांची नोंद योग्य ठिकाणी केली जाते। नकाशावर नोंदवलेली ही ठिकाणे रेषेच्या साहाय्याने एकमेकांस जोडतात। समान उंचीची ठिकाणे जोडणाऱ्या या रेषेस काय म्हणतात? समोच्च रेषा म्हणतात। तर तुम्हाला विचारलं समोच्च रेषा म्हणजे काय? तर समोच्च रेषा म्हणजे काय? नकाशावर नोंदवलेली ही ठिकाणे रेषेच्या साहाय्याने एकमेकांस जोडतात। समान उंचीचे ठिकाणे जोडणाऱ्या या रेषेला काय म्हणतात? समोच्च रेषा। नकाशा पहा, यामध्ये समान उंचीच्या ठिकाणाच्या आधारे रेषा काढलेल्या आहेत। या पद्धतीमुळे प्रदेशाच्या उच्च सकलपणा सहज लक्षात येतो। तर बघा, नकाशा मध्ये आत्ताच आपण बघितले, नकाशा मध्ये। ठीक आहे, नकाशा मध्ये काय आहे? समान उंचीच्या ठिकाणाच्या आधारे रेषा काढलेल्या आहेत। या पद्धतीमुळे प्रदेशाच्या उंच सकलपणा सहज लक्षात येतो। बघा, नकाशा मध्ये बघा, यामध्ये समान उंचीच्या ठिकाणाच्या आधारे रेषा काढलेल्या आहेत। या पद्धतीमुळे प्रदेशाच्या उंच सकलपणा सहज लक्षात येतो। बघा, इथे बघा, डोंगराचा आडवा छेद, इथे मंद उतार दाखवला, इथे तीव्र उतार दाखवलाय, मंद उतार, तीव्र उतार। समोच्च रेषा पद्धती बघा, इथे तुम्हाला कसं दिसतंय आणि इथे समोच्च रेषामध्ये कशा प्रकारे दाखवण्यात आलं हे तुम्हाला सांगितलंय। बघा, इथे समोच्च रेषा कशा काढल्या जातात।
त्यानंतर बघा, उतार व विविध ठिकाणची उंची समजण्यास मदत होते. समोच्च रेषांमधील अंतर कमी असल्यास त्या ठिकाणचा उतार तीव्र असतो, तर ते अंतर जास्त असल्यास जमिनीचा उतार मंद असतो. जमिनीचा उतार केव्हा मंद असतो किंवा तीव्र असतो, हा तुमच्यासाठी एक महत्त्वाचा पॉईंट बनतो. समोच्च रेषामधील अंतर कमी असल्यास त्या ठिकाणचा उतार तीव्र असतो, तर अंतर जास्त असल्यास जमिनीचा उतार मंद असतो, हे लक्षात घ्या. त्यासाठी सोबतच्या आकृतीत मदत घ्या. त्या आकृती आत्ताच बघितली आपण. त्यानंतर रंग पद्धती ही समोच्च रेषावर आधारित पद्धत आहे. रंग पद्धती ही कशावर आधारित पद्धत आहे, तर काय सांगणार तुम्ही? समोच्च रेषा, हा एक पॉईंट तुमचा बनतो महत्त्वाचा. या पद्धतीत समोच्च रेषा दरम्यान रंग भरले जातात. प्रत्येक रंग हा उंचीनुसार ठरतो. तसेच जलभागांसाठी निळा रंग तर त्यांच्या लगतच्या जमिनीसाठी गडद हिरवा रंग, त्यापेक्षा जास्त उंचीच्या जमिनीसाठी फिकट हिरवा व त्यापेक्षा जास्त उंचीच्या जमिनीसाठी पिवळा इत्यादी. बघा इथे तुम्हाला दाखवलंय. उंची मीटरमध्ये उंचीनुसार कलर कसे दिले जातात. सोबतचा रंग तालिकेचे निरीक्षण करावं. उंचीतील फरकानुसार रंगसंगतीत होणारे बदल लक्षात घ्या. समोच्च रेषा दरम्यान वापरलेल्या रंगांमुळे भूरचनेतील फरक चटकन लक्षात येतो. नकाशा ब, तर नकाशा ब बघा इथे रंग दिलेला आहे. त्यानंतर बघा, उठावदर्शक आराखडा. उठावदर्शक आराखडा ही सर्वात आधुनिक पद्धत आहे. त्यासाठी कृत्रिम उपग्रहांची मदत घ्यावी लागते. कृत्रिम उपग्रहांनी पाठवलेल्या माहितीचा वापर करून हे नकाशे काढले जातात. तर बघा, नकाशा क पहा, आत्ताच आपण बघितलं. उंचीनुसार भूरचनेत होणारे बदल या नकाशात थेट दिसतात. वरील पद्धतीचा वापर करून नकाशे तयार केल्यास प्रदेशाची प्राकृतिक रचना किंवा भूरचना अचूक समजते. म्हणजेच उंची, खोली किंवा उतार इत्यादींची कल्पना येते. संगणकाच्या आधारे या नकाशावरील प्रत्येक बिंदूची उंची पाहता येते. प्राकृतिक नकाशाचा वापर लष्करी कारवाया, पर्यटन, गिरिभ्रमण मार्ग आखणे, परिसराच्या विकासाचे नियोजन करणे इत्यादीसाठी करता येतो. त्यानंतर बघा, माहिती आहे का तुम्हाला? नकाशा तयार करण्याच्या अनेक आधुनिक पद्धती आता विकसित झाल्या आहे. त्यापूर्वी प्रकाश छाया पद्धतीचा वापर करून नकाशे तयार केला जात असे. तर पूर्वी कशाचा वापर करून, कोणत्या पद्धतीचा वापर करून नकाशे तयार केले जाते? तर प्रकाश छाया, हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे. प्रकाश छाया सोबत दिलेल्या नकाशात ही त्याचे उदाहरण बघा. प्रकाश छायाने च्या पद्धतीने कशा प्रकारे नकाशे तयार केले जात असे. त्यानंतर बघा, नकाशाचा उपयोग अनेक जण करतात. आराखडा किंवा नकाशा यात विविध घटक दाखवले जातात. ते वेगवेगळ्या पद्धतीने दाखवले तर आराखडा किंवा नकाशा समजणे अवघड होते. म्हणूनच नकाशात दाखवलेले घटक सर्वांना सहजपणे समजावेत यासाठी चिन्हे व खुणांचा वापर केला जातो. चिन्हे व खुणा सर्वसाधारणपणे सर्वांना समजतील अशी विशिष्ट व समान पद्धतीने दाखवतात. सांकेतिक खुणा, तर सांकेतिक खुणा कोणत्या आहे? नकाशात वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी संकेतानुसार वापरलेल्या खुणा या बहुधा भौमितिक आकृत्यांच्या स्वरूपात असतात. रेषा, वर्तुळ, त्रिकोण, बिंदू इत्यादी. सांकेतिक चिन्ह, नकाशात वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी संकेतानुसार वापरलेली चिन्हे म्हणजे त्या गोष्टीसाठी वापरलेल्या चित्ररूपातील लहान आकृती होय. उदाहरणासाठी देऊळ, मशीद, किल्ला इत्यादी. चिन्हे व खुणांचा वापर केल्याने त्या ठिकाणाबाबत थोडक्यात व अचूक माहिती नकाशा वाचणाऱ्याला मिळते. चिन्हे व खुणा कशासाठी वापरल्या आहेत हे माहिती नकाशाच्या सूचीत दिलेली असते. बघा इथे तुम्हाला दाखवलंय. विहीर, झरा, वस्ती, गवत अशा प्रकारे चिन्हे दिलेले असतात. भारतीय सर्वेक्षण संस्थेचे नकाशे तयार करताना वापरलेली काही चिन्हे व खुणा सोबत दिलेल्या आहेत. बघा, टपाल कार्यालय, बंदर, दीपगृह, किल्ला, स्मशानभूमी, आंतरराष्ट्रीय सीमा.
माहिती आहे का तुम्हाला, भारतीय संरक्षण संस्था ही भारतातील नकाशा तयार करणारी मुख्य संस्था आहे. तिची स्थापना 1767 साली झाली. बघा, हा तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तर तुम्हाला विचारला गेला प्रश्न, भारतातील नकाशा तयार करणारी मुख्य संस्था कोणती, तर भारतीय संरक्षण संस्था. आणि कोणत्या साली त्याची स्थापना झाली, तर 1767 साली. या संस्थेने प्रत्यक्ष संरक्षण करून भारतीय उपखंडाचे विविध प्रमाणावरील स्थलदर्शक नकाशे तयार केले आहेत. हे नकाशे अचूकतेबाबत जगन्मान्य आहे. या संस्थेचे मुख्य कार्यालय उत्तराखंड राज्यातील डेहराडून येथे. तर या संस्थेचे मुख्य कार्यालय, हा प्रश्न विचारला तर डेहराडून येथे आहे, उत्तराखंड. त्यानंतर बघा, आपण काय शिकलो. भूरूपाची ओळख, प्राकृतिक रचना, नकाशा दाखवण्याची पद्धत, उंची व खोलीसाठी रंगाचा वापर, सांकेतिक चिन्ह व खुणांचा वापर. तर याच प्रकारे आपलं हे लेक्चर इथेच संपले. जर तुम्ही अजूनही चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. थँक्यू.